नमस्कार. तुम्हाला जर एखाद्या इन्स्टंट मिठाईची रेसिपी हवी असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ही मिठाई इतकी सुंदर लागते की आपण जी बरीच मेहनत करून एखादी मिठाई बनवतो त्याच्यापेक्षाही कितीतरी चवदार आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम मस्त अशी ही मिठाई तयार होते. आणि ही मिठाई आपण ब्रेडपासून तयार करणार आहोत. एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे. खूप छान अशी मिठाई तयार होते. तर चला तर मग आता आपण ही रेसिपी बघूया. तर या रेसिपीसाठी मी इथं ही पाऊण कप साखर घेतलेली आहे. एका कढईमध्ये मी पाऊण कप साखर घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मी आता ऑन केलेली आहे आणि याच्यामध्ये मी हे पाव कप पाणी घातलेलं आहे आणि इथं आपल्याला साखरेचा पातळ पाक करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये थोडीशी मी आता वेलची पूड घातलेली आहे. मस्त असा वास येतो वेलची पूडमुळे. आणि नंतर मग मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला एकतारी वगैरे पाक करून घ्यायचा नाही आहे, फक्त सिंपल असा साखरेचा पातळ पाक करून घ्यायचा आहे. कलर मी इथं फूड कलर वापरला आहे, येलो कलरचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही कलर इथं वापरू शकता, पण कलर घालणं हे फार महत्त्वाचं आहे. तरच तुम्ही जो इथं कलर वापराल तोच कलर त्या मिठाईला येणार आहे. खूप सुंदर अशी मिठाई तयार होते. एकदम सॉफ्ट आणि एकदम तोंडात एकदम गोडपणा ठेवणारी अशी छान अशी मिठाई तयार होते. तर बघा, साखर पूर्ण वितळलेली आहे. असा पातळ असा हा आपला साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि पाक आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपला हा पातळ असा साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता आपण पुढची कृती बघूया. तर एका बाउलमध्ये मी ही साय घेतलेली आहे. ही दुधाची ताजी साय आहे. एक 2-3 दिवसाची साय आहे. तर ती मी इथं 3 मोठे चमचे घेतलेली आहे. तुमच्याकडे समजा साय अवेलेबल नसेल, तुम्हाला वापरायची नसेल, तर तुम्ही इथं अमूलचं फ्रेश क्रीम आहे ते वापरू शकता. फक्त ही साय जी आहे ती जास्त जुनी किंवा वासाची वगैरे घेऊ नका. एक फ्रेश साय घेण्याचा प्रयत्न करा. खूप छान एकदम मस्त अशी चव येते या साईमुळे. आणि आपल्याला ही साय आहे ती चांगली फेटून घ्यायची आहे. साय वापरण्यापूर्वी तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवून घ्या. एकदम चिल्ड अशी साय इथं वापरायची आहे. हे बघा, साय चांगली फेटून झाली आणि नंतर मग मी याच्यामध्ये हे एक मोठा चमचा डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. चव खूप छान येते. नंतर ही एक मोठा चमचा ड्रायफ्रूटची पावडर आहे, क्रश करून घेतले मी, बदाम आणि काजूगर ते वापरले. आणि एक मोठा चमचा ही पिठी साखर आहे, तर ती वापरलेली आहे. आणि आता हे सगळं छान अगदी मिक्स करून घ्यायचं. हे बघा, ब्रेडपासून एकदम इन्स्टंट अशी आपण ही मिठाई बनवते. खूप छान होते. मस्त असे बॅटर तयार झाले. आता ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. नंतर मग मी ह्या ब्रेडच्या काही स्लाईस घेतलेल्या आहेत आणि त्याच्या कडा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. इथं ब्रेड वापरण्यापूर्वी ब्रेडसुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून घ्या, म्हणजे जो पुढे जी मिठाई आहे ती खूप छान एकदम मस्त अशी सेट होते. तुम्हाला जर वेळ असेल तर ब्रेड पण फ्रीजमध्ये ठेवून घ्या, नसेल तर तसाच वापरला तरी चालेल. तर ह्याच्या कडा ज्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि आता याला मी कापून घेणार आहे. हे बघा, तर याचे मी असे सरळ चार भाग आहेत ते करून घेतले आहेत. आता मी हे चौकोनी शेपमध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला समजा राऊंड शेप हवा असेल तर प्रत्येक स्लाईसला मध्ये तुम्ही वाटी वापरून कट करून घेऊ शकता. हे बघा, तर असेच मी जे आहेत ते ब्रेडचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे आपलं मगाचं झालेलं मस्त असं क्रीम फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अजून ते सेट होतं. तर एक ब्रेडचा तुकडा घ्यायचा, त्याच्यावर हे जे क्रीम आपण करून ठेवलं आहे ते लावायचं आहे आणि त्याच्यावरती मग आपल्याला दुसरा ब्रेडचा तुकडा ठेवायचा आहे. हे बघा, हा दुसरा ब्रेडचा तुकडा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती पुन्हा क्रीम लावून घ्यायचा आहे. हे बघा, आणि त्याच्यावरती पुन्हा ब्रेडचा तुकडा ठेवायचा. असं मी हे 3 ब्रेडचे तुकडे वापरून केलेले आहे. तुम्ही तर 2च ब्रेडचे तुकडे वापरून करू शकता. तर असेच मी सगळे सेट आहेत ते करून घेतलेले आहेत. हे बघा, आणि मगाचं जे शुगर सिरप आहे ते मी घेतलेलं आहे. मला ते थोडंसं जाडसर वाटलं म्हणून मी त्याच्यात अर्धी वाटी पुन्हा पाणी घालून ते छान मिक्स करून अजून पातळ करून घेतलेलं आहे. आणि हा ठेवलेला जो आपण सेट करून ठेवला आहे तो ह्या पाण्यामध्ये घोळवून घ्यायचा आहे. हे बघा, ब्रेड सगळं ते पाणी सोक करेल आणि नंतर आपल्याला त्यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं काढून टाकायचं आहे. मस्त बघा, ब्रेडला येलो कलर आलेला आहे. एकदम झटपट होणारी अशी मिठाई आहे. आणि नंतर मग मी हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा जो तुकडा आहे तो मी घोळवून घेतलेला आहे. हे बघा, डेसिकेटेड कोकोनटच वापरायचं. मस्त चव येते या मिठाईला, खूप छान लागते. हे बघा,
मस्त असं मी हा जो तुकडा आहे तो घोळवून घेतलेला आहे आणि साईडला काढून घेतलेला आहे. तर असेच सगळे जे बंच आहेत ते मी व्यवस्थित ह्या साखरेच्या पाकामध्ये घोळवून घेतलेले आहेत. हे बघा मस्त दिसत आहेत, किती छान दिसत आहेत. आता डेकोरेशनचा पार्ट आला. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही इथं डेकोरेशन करू शकता. तर मागाशी जी ड्रायफ्रूटची पावडर होती तर ती मी इथं थोडी थोडी याच्यावरती ठेवलेली आहे. तुम्ही डेकोरेट न करता सुद्धा हे असंच खाऊ शकता. खूप छान लागते, एकदम सॉफ्ट. अगदी तुम्ही ओठाने सुद्धा त्याचे तुकडे करू शकाल, इतकी मस्त अशी ही मिठाई तयार होते. आणि नंतर मग याच्यावरती मी ही टूटी फ्रुटी लावलेली आहे, जी मी वॉटरमेलनपासून केलेली आहे. ह्याचा पण व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, नक्की बघा. खूप छान टूटी फ्रुटी तयार होते. तर मस्त अशी याची ही सजावट झालेली आहे. आणि ही बघा ब्रेडपासून आपली ही इन्स्टंट अशी मस्त अशी मिठाई तयार झालेली आहे. नक्की एकदा तयार करा ही रेसिपी, नक्की बनवून बघा. खूप छान लागते, एकदम झटपट होते. एकदम लगेच तुम्हाला एखादी मिठाई हवी असेल तर तुम्ही त्यावेळी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.